Hello, dear friends. We will continue our lecture number 6 on genetics. In our last lecture, we have seen the Griffiths experiment of the pneumococci bacteria strain injected into the rat or mice and how they prove that the strain carries the genetic information in the next generation of the rat, and in this way the DNA is the genetic material is proved there too. Next, in our present work that we will see is the Mendel's another law, or we can say the unit number 2, chapter number 2, Mendelian genetics and its extension. In that topic, we have to see the principles of inheritance. कोणते कोणते principles आहेत ते? Chromosomes theory of inheritance, incomplete dominance, then codominance, polygenic inheritance, multiple alleles, lethal genes, epistasis, pleiotropy, sex linked inheritance, extra chromosomal inheritance. एवढे टॉपिक आपल्याला अभ्यास करायचे आहेत सिलेबसनुसार. अँड पिरियड्स आर गिव्हन 10. सो वेटेज ऑफ पिरियड 10 इज गिव्हन हिअर. त्याच्यापैकी आपण बघूया प्रिन्सिपल्स ऑफ इनहेरिटन्स. पहिला टॉपिक बघूया. What are the principles of inheritance? How inheritance occur? What are the things responsible for the carrier of carrying the information from one generation to another generation? What is DNA? What is its structure? What is its role? What is molecular basis? Everything has to be studied here. Of that, first thing is that the heredity and variation of characters are controlled by factors now called genes, which occur in the pairs that we have already seen in our previous topic. Contrasting traits are specified by different forms of each gene, or we can call it as alleles. When two dissimilar alleles are, एक गोष्ट लक्षात घ्या मित्र, अलिल्स आपण तसं त्याला म्हणूया की जीन्सवर एका लोकेशनवर एक कॅरेक्टर जर का असेल किंवा एक जीन असेल तो एका गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबल असेल, परंतु एखाद्या वेळेस एकाच पॉईंटवर दोन जीन्स असतात एका लोकेशनवर, ते दिसत नाही, कधी हा एक्सप्रेस होतो कधी तो एक्सप्रेस होतो, त्याला आपण जनरली अलील म्हणतो, हे लक्षात घ्यायचं. When two dissimilar alleles are present in the same individual, that is hybrid or heterozygote, one pair displays dominance over the other. म्हणजे पहिली जोडी दुसऱ्यावर डॉमिनन्स दाखवते. दोन असल्यामुळे एक डॉमिनंट असणार, एक रिसेसिव्ह असणार. द फिनोटाइप असोसिएटेड विथ वन एलील, द डॉमिनंट एलील, इज एक्सप्रेस्ड at the expense of that of other, the recessive allele. This forms the Mendel's phenomenon of dominance. ही तर साधी गोष्ट आहे, आपण मागच्या वेळेस बघितलं की जर का दोन असतील, वन अलील म्हणजे दोन लोकच असतील, दोन जीन्स असतील एकाच पॉईंटवर, तर एक डॉमिनंट असणार, एक रेसेसिव्ह असणार. स्वाभाविक आहे, कारण जो एक्सप्रेस होतो तो डॉमिनंट, जो नाही होत तो रेसेसिव्ह. किंवा त्या दोनपैकी पहिल्याला किंवा दुसऱ्याला जर का दुसरी जी जोडी भेटली आहे ती जोडी जर डॉमिनंट असेल तर डेफिनेटली दिस विल एक्सप्रेस इन द नेक्स्ट जनरेशन, आणि ती जोडी जर का डॉमिनंट नसेल तर रेसेसिव्ह. तर इन दिस वे दिस इज कॉल्ड एज लॉ ऑफ किंवा फिनॉमिनन ऑफ डॉमिनन्स. लॉ ऑफ डॉमिनन्सचा हा फेनॉमिनन झाला जेनेटिक्सच्या लॉमधला. आता चौथी गोष्ट आहे, जीन्स डू नॉट ब्लेंड बट रिमेन डिस्क्रीट. जीन्स डू नॉट ब्लेंड, इथून तीन टॉपिक बघितलं आपण. चौथा टॉपिक, डू नॉट blend but remain discrete, a particulate as they are transmitted. तिसरा चौथा झालं. पाचवाचा आहे, ड्युरिंग मिओसिस म्हणजे रिप्रोडक्टिव्ह फेनॉमेना किंवा रिप्रोडक्टिव्ह सेल डिव्हिजनमध्ये पेयर्स ऑफ अलील्स सेग्रेगेट इक्वली सो दॅट इक्विव्हॅलंट नंबर्स ऑफ गॅमेट्स कॅरिंग इच अलील आर फॉर्मड. म्हणजे सारखेच अलील किंवा सारखेच सेग्रिगेशन, सारखेच कॅरेक्टर्स विभागले जातील, अशा पद्धतीने मिओसिसमध्ये डिव्हिजन होत जातं. अँड दिस इज कॉल्ड ॲज प्रिन्सिपल्स ऑफ सेग्रेशन ऑर मेंडेल्स फर्स्ट लॉ. त्याला मेंडेलचा पहिला नियम सुद्धा म्हणू शकतो आपण. द सेग्रिगेशन ऑफ इच पेअर ऑफ अलील इज इंडिपेंडंट. बघा, आपण लॉ ऑफ इंडिपेंडंट असं पण बघितला. प्रत्येक सेग्रिगेशन जे होतं ते इंडिपेंडंट होतं फ्रॉम दॅट ऑफ एनी अदर पेअर. कुठलीही पेअर असो, आपण येलो राऊंड आणि ग्रीन रिंकलला बघितलं, कोणतीही पेअर असो ते सेग्रेगेट होतात इंडिपेंडेंटली. अँड दिस इज कॉल्ड ॲज प्रिन्सिपल्स ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट किंवा मेंडेल्स सेकंड लॉ, ते पण आपण बघितलं. ॲक्च्युअली Mendel himself did not postulate any genetical principles or laws. He simply gave conclusive theoretical and statistical explanations.
And for this hybridization experiments in his research paper, however, it was C. Correns, the discoverer of Mendel's work. मेंडेलचं वर्क जे आहे ते मेंडेलने वाटाण्यावरनं कागदांवर त्याने अनुभवलेल्या कॅरेक्टरवरनं लिहून ठेवलेलं होतं, परंतु ते खऱ्या अर्थाने कोणी एक्सप्रेस केलं, कोणी सिद्ध केलं? सी कॉरेन्स, who thought that Mendel's discovery could be represented by these fundamental laws of heredity or inheritance. मेंडेलने केलेलं काम खरं असलं पाहिजे आणि ते एका विशिष्ट फंडामेंटल लॉद्वारा सिद्ध केलं गेलं पाहिजे, या दृष्टीने केलेला अभ्यास म्हणजे सी कॉरेन्सचा वर्क. आणि व्हॉट ही हॅज स्टडीड वी विल सी इन द नेक्स्ट. क्रोमोझोम थेअरी ऑफ इनहेरिटन्स, म्हणजे इनहेरिटन्स म्हणजे पुढच्या पिढीत कॅरेक्टर घेऊन जाण्यासाठी कोण कारणीभूत आहे? क्रोमोझोम. मग कुठली थेअरी आहे बघूया आपण. इन ऑर्डर टू अंडरस्टँड द रोल प्लेड बाय क्रोमोझोम्स ॲज करियर्स ऑफ हेरिडिटरी मटेरियल, we must go back and study of some landmarks in the history of genetics. The earliest records date back to the work of the 18th century plant hybridizers. One of them, Coletier, had some theoretical knowledge on the basis of his practical experience in hybridization work on Nicotiana. निकोटियाना या वनस्पतीवर 18व्या शतकामध्ये केलेल्या काही अभ्यासकांच्या अभ्यासाकडे आपण दृष्टिक्षेप टाकूया आणि मागचा अभ्यास करूया, तेव्हा आपल्याला क्रोमोझोम थेअरी ऑफ इनहेरिटन्सचा स्ट्रेस लागेल. सो काय केलं त्याने निकोटियानाचा अभ्यास काय केलं तर ही क्रॉस्ड निकोटियाना रस्टिका या प्लॅन्टला क्रॉस केलं. कोणाशी? निकोटियाना पॅनिक्युलेटा, एकाच प्रजातीच्या सारख्या दिसणाऱ्या दोन वनस्पतींना क्रॉसिंग केलं आणि फाउंड दॅट फॉर ऑल 13 कॅरेक्टर्स, त्याने 13 कॅरेक्टर अभ्यास केले. 13 कॅरेक्टर स्टडीड बाय हिम. द रिझल्टिंग हायब्रिड वॉज इंटरमिडिएट बिटवीन द टू पॅरेंट्स. म्हणजे ना समजा लाल आणि पांढऱ्या फुलांना क्रॉस केलं तर ना लाल आले ना पांढरे आले, काही पिंक आले. म्हणजे असं एक उदाहरण सांगतोय मी. या पद्धतीने त्याला काहीतरी इंटरमिडिएट रिजल्ट आला, म्हणजे मधलाच निकाल आला त्याला. हा शोध या सायंटिस्टला लागला, कॉरेन्सना. मग द रिझल्ट ऑफ हिज रेसिप्रोकल प्रोसेस वेअर द सेम, म्हणजे त्याचे रेसिप्रोकल प्रोसेसचे रिझल्ट सारखे झाले. दस ही वॉज फर्स्ट टू सजेस्ट दॅट द हेरिडिटरी कंट्रीब्युशन ऑफ द टू पॅरेंट्स टू देअर ऑफस्प्रिंग वॉज इक्वल. म्हणजे दोघांना पॅरेंटकडनं आलेली कॅरेक्टर्स निम्मे निम्मे येत असतात, सारख्या प्रमाणे विभागणी होत असते, हा त्याच्यावरनं केलेला निष्कर्ष. द लॅटर हाफ ऑफ द 19th century, हे याला 18व्या शतकातलं, 19व्या शतकामधलं काम बघा. द लॅटर हाफ ऑफ द 19th century देन कव्हर्ड अ फ्यू मोर माइलस्टोन्स इन जेनेटिक्स, म्हणजे काही प्रमाणात पुन्हा अभ्यास झाला अनुवंशिकतेचा. ऑस्कर हर्टविग इन 1876 स्टडीड फर्टिलायझेशन इन सी अर्चिन. समुद्रामध्ये राहणारा एक प्राणी आहे, सी अर्चिन म्हणतात त्याला. स्टारफिशच्या फॅमिलीमधला, म्हणजे इकॅनोड्रामाटा फायलममधला प्राणी आहे. तर सी अर्चिनचा अभ्यास केला त्याने समुद्राकाठी राहणाऱ्याने. आणि काय दाखवलं त्याने? वाईल स्ट्रेसबर्गरने, आता हा याला पहिला हर्टविग 1876मध्ये अभ्यास करणारा, 1877मध्ये आणि 1884मध्ये स्ट्रासबर्गरने आणि स्मिज याने 1879मध्ये, म्हणजे या दोघांच्या याने केलेल्या अभ्यासाच्या मधल्या काळामध्ये. त्या तिघांनी मेड सिमिलर ऑब्झर्वेशन्स इन प्लांट्स. जे सी अर्चिनमध्ये अभ्यास केले ते जे वनस्पतीमध्ये पण अभ्यास झाले, परंतु दोन वेगवेगळ्या सायंटिस्ट लोकांनी केले. आणि हर्टविगने 1876मध्ये नोटेड द प्रेझेन्स ऑफ 2 न्यूक्लियाय इन द फर्टिलायझ्ड एग. फर्टिलायझ्ड एगमध्ये 2 न्यूक्लियाय दिसले त्याला. अँड कन्क्लुडेड दॅट फर्टिलायझेशन इन्व्हॉल्व्ड फ्युजन ऑफ न्यूक्लियाय फ्रॉम 2 पॅरेंटल गॅमिट्स. म्हणजे त्याला 2 न्यूक्लियाय दिसल्या फर्टिलायझ्ड एगमध्ये. याचा अर्थ काय की ते एक पॅटर्नल आणि एक मॅटर्नल आहेत गॅमिट्स, हे सिद्ध झालं. वर्किंग विथ सीड प्लांट्स. त्यानंतर हा दुसरा स्ट्रॅसबर्गर इन 1884 किंवा 1884 कुड क्लिअरली शो दॅट इन द ऑर्किड म्हणजे एका मोठमोठ्या वृक्षांवर वाढणारे छोटे छोटे रोपटे ज्यांना खूप छान फुलं येतात बघा, त्यांना ऑर्किड म्हणतात. उदाहरणार्थ ऑर्किस लॅटिफोलिया ही वनस्पती घेतली त्याने. द पोलन ट्यूब ट्रॅव्हल डाऊनवर्ड्स थ्रू द पिस्टिल
and enter the embryo sac. But the existence of the hereditary substances inside the nucleus was first postulated by ऑगस्ट वेझमन. आता हे ज्याने सिद्ध केलं तो ऑगस्ट वेझमन आहे, ऑर्किश लॅटिफोलियामध्ये अभ्यास करणार आहोत. अँड वर्किंग ॲज अ प्रोफेसर ॲट द युनिव्हर्सिटी ऑफ फ्रीबर्ग. वेझमन कोण होता? युनिव्हर्सिटी ऑफ फ्रेसबर्गमधला प्रोफेसर होता. अँड ही कॉल्ड द सबस्टन्स जर्म प्लाझम. याने जे अभ्यास केला ते शोध लावून टाकला, 2 न्यूक्लियवाले, त्याला याने काय म्हटलं? जर्म प्लाझम. The next problem was to understand the continuity of the germ plasm, that is, its transmission from parents to offspring. दोघे पॅरेंट्सचे एक एक जर्म्स आलेले आहेत, त्याच्यापासून नवीन एम्ब्रियो तयार झालेलं आहे, ती डेव्हलपमेंटमध्ये एक नवीन जन्म घेतला आहे, त्याला काय म्हटलं त्याने? ऑफस्प्रिंग म्हणजे अपत्य. इट वॉज स्नेडर इन 1873. मग स्नेडरने 1873मध्ये काय शोधलं की फर्स्ट डेमॉन्स्ट्रेटेड द कंटिन्युटी ऑफ जर्म प्लाझम म्हणजे न्यूक्लियस, ते 2 न्यूक्लियस एकत्र असते ते जर्म प्लाझम थ्रू सेल डिव्हिजन बाय ऑब्झर्विंग कंडेन्सिंग क्रोमोझोम्स. क्रोमोझोमचं कंडेन्सेशन म्हटलं त्याला बघा, एकत्रीकरण. अँड देअर मुवमेंट्स इन डिवायडिंग एग्ज ऑफ द फ्लॅटवर्म मेसोस्टोमम. एक जंतू आहे फ्लॅटवर्म नावाच्या, मेसोस्टोमम, त्याच्यामध्ये या दोघांचं एकत्रीकरण करून एक नवीन इंडिव्हिज्युअल जन्माला आल्याचं सिद्ध केलं. म्हणजे काय झालं की कंडेन्सिंग द क्रोमोझोम, 2 क्रोमोझोम्स एकत्र आले आणि नवीन अपत्य जन्माला आलं, असं त्याने सिद्ध केलं. बघा, एक गोष्ट मेंडलने केली, त्याला क्लॅरिफिकेशन कॉरेन्सने केलं, त्याचं इन्व्हेस्टिगेशन हार्टविगने, स्ट्रेसबर्गरने आणि स्मिजने केलं. त्यानंतर त्याचे क्लॅरिफिकेशन स्नेडरने केलं 1873मध्ये. अशा पद्धतीने या 5 वेगवेगळ्या प्राणी, वनस्पती, समुद्री जीव यांच्यावर अभ्यास करून हे सिद्ध केलं की क्रोमोझोम्सचे निम्मे भाग किंवा जीन्सचे निम्मे भाग किंवा क्रोमोझोम DNA पेअर्सचे निम्मे भाग सारखे विभागले जाऊन पुढचा जन्म होत असतो किंवा जेनेटिक प्रॉडक्ट तयार होत असतो. आणि नंतर व्हॅन बेनेडेन आणि वेझमन या दोघांनी असं दाखवलं की गॅमेट्स कंटेन ओनली हाफ द नंबर ऑफ क्रोमोझोम. बघा, आता आपण n नंबर ऑफ क्रोमोझोम आणि 2n नंबर ऑफ क्रोमोझोम्स, हॅप्लॉइड आणि डिप्लॉइड क्रोमोझोम म्हणतो बघा. तर तो कॉन्सेप्ट या दोघांनी क्लिअर केला. बघा कसा, बघूया आपण. प्रेझेन्स इन सोमॅटिक टिश्यूज अँड दॅट द सोमॅटिक नंबर वॉज रिस्टोर्ड ॲट फर्टिलायझेशन. In 1883, Wilhelm Rox went a step further by suggesting that the cell division not only divides the quantity of nuclear material but also its properties or individual qualities. म्हणजे हेरिडिटी डिटर्मिनंट ऑफ द ट्रेट, म्हणजे ट्रेट म्हणजे कॅरेक्टर, जे पुढच्या पिढीमध्ये अनुवंशिकता दर्शवतात त्या गुणांच्या देखील संक्रमणचा आणि विभागणीचा अभ्यास या विहेल्मनने मांडला. पुढची गोष्ट, द सायटोलॉजिकल म्हणजे सायटोलॉजी म्हणजे स्टडी ऑफ सेल्स. द सायटोलॉजिकल स्टडीज ऑफ क्रोमोझोम्स किंवा ऑन क्रोमोझोम्स कंडक्टेड टिल 1900, 19व्या शतकापर्यंत पेशी आणि त्याच्यामध्ये क्रोमोझोम्सचा अभ्यास सुरू झाला आणि कन्स्टिट्यूट द फर्स्ट प्री मेंडेलियन फेज इन द डेव्हलपमेंट ऑफ द क्रोमोझोम थेअरी ऑफ इनहेरिटन्स. म्हणजे क्रोमोझोमल थेअरी ऑफ इनहेरिटन्स वॉज postulated or studied or observed or reported in 1900. 19व्या शतकामध्ये ती सुरुवात झाली. बट आफ्टर रिडिस्कवरी ऑफ मेंडेलियम all efforts were directed towards determining the relationship between Mendelian factors and chromosomes. In Mendel's crosses, the F2 progeny segregated in a typical ratios as expected on theoretical grounds. But the cytological basis of Mendelism was not understood until the behavior of chromosome during cell division was known. In 1902, Correns provided evidences that segregation of Mendelian factors occurred during meiotic division. In 1901, Montgomery made the important observations that during meiosis, maternal chromosomes paired only with parental chromosomes, and he studied a very favorable material, Ascaris megalocephala, variety univalens,
म्हणजे ॲस्कॅरिस हा जंतूचा शोध लावला आणि त्याच्यावर त्याने त्या DNA वर अभ्यास केला कॉर्न्सने. अँड विच हॅज ओनली 2 क्रोमोझोम, ज्याच्यामध्ये फक्त 2 क्रोमोझोम. ऑब्व्हियसली वेन देअर इज पेअरिंग इट मस्ट इन्व्हॉल्व अ मॅटर्नल अँड अ पॅटर्नल क्रोमोझोम. ही एकदम सिंपल गोष्ट आहे, आपण पहिल्यापासून बघत आलो आहोत की 2 क्रोमोझोम्सच्या पेअर्सनी किंवा 2 क्रोमोझोम्सच्या घटकांनी किंवा एका पेअरने ते जीन एक्सप्रेस होत असतात. इन 1902 एम क्लंग could associate a specific heritable trait in grasshopper. आता हा मॅकमिलन क्लंग आहे का काय कोणास ठाऊक, परंतु हा MC क्लंगने 1902 ग्रासहॉपरवर अभ्यास केला आणि त्याने हेरिटेबल ट्रेट, एक विशिष्ट अनुवंशिकता वाहून नेणारं कॅरेक्टर एका स्पेसिफिक क्रोमोझोममध्ये असल्याचे त्याने सिद्ध केलं. इन द सेम इयर थिओडोर बॉव्हेरी याने सुद्धा खूप अभ्यास केला आहे. सुटन आणि बॉव्हेरीची थेरी खूप प्रसिद्ध आहे जगामध्ये. बॉव्हेरी हा पण खूप डिटेल अभ्यास करणारा अभ्यासक आहे. थिओडोर बॉव्हेरी स्टडीड मल्टीपोलर मायटोसिस इन सी अर्चिन एम्ब्रिओज. सी अर्चिन हा समुद्री प्राणी आहे, इकॅनोडर्माटा फॅमिलीचा मेंबर आहे आणि त्याच्या एम्ब्रिओवर त्याने अभ्यास केला आहे. आणि कन्क्लुडेड दॅट द इंडिव्हिज्युअल क्रोमोझोम्स आर क्वालिटेटिव्हली डिस्टिंक्ट फ्रॉम ईच अदर अँड कॅरी different hereditary determinants. Boveri conclusion was further strengthened by the observations of Walter Sutton in 1903 and could demonstrate the morphological differences between the 23 chromosomes of the grasshopper, that is ब्रॅकिस्टोला. म्हणजे ग्रासहॉपरचे सायंटिफिक नेम आहे ब्रॅकिस्टोला. त्याच्यामध्ये 23 पेअर असतात क्रोमोझोम्सचा. आपल्यामध्ये कसे असतात 23, तसेच ग्रासहॉपरमध्ये सुद्धा 23 असतात. बघा, इतकी वंडरफुल गोष्ट आहे. आता हा सुटॉन आला बघा, मी सांगितलं ना बॉव्हेरियन सुटॉनची थेरी प्रसिद्ध आहे. तर सुटॉन वॉज अ ग्रॅज्युएट स्टुडंट ऑफ विल्सन ॲट कोलंबिया युनिव्हर्सिटी अँड is credited for demonstrating a parallel between meiotic behavior of paired chromosomes goes to one daughter cell and the other to the second daughter cell. Mendel's second principle of independent assortment found cytological proof from the fact that the members of one pair of homologous chromosomes moves to the poles independently of the members of another pair, and in this way the final mixture of chromosomes, that is paternal and maternal at a pole, is different from one cell to another. And in other words, segregation of paired homologous at metaphase first occur at random. आता मेटाफेज, तुम्हाला जर सेल डिव्हिजन माहिती असेल तर त्याच्यामध्ये प्रोफेज, मेटाफेज, अनाफेज आणि टेलोफेज हे 4 फेजेस आहेत. पैकी हे क्रोमोझोमच्या पेअरचं सेपरेशन फक्त मेटाफेज फर्स्टमध्ये होतं आणि मेओसिसमध्ये या स्टेजेस, प्रत्येक स्टेजेस डबल असतात. मायटोसिसमध्ये सिंगल असतात. म्हणून इन मेओटिक डिव्हिजन, कुठं वाचलं आपण आता इथे, somewhere we have seen that this was the cell division segregated in the meiotic division and in the metaphase first. So this phenomenon was also demonstrated explicitly by आता हा तिसरा सायंटिस्ट आला आणखी, कॅरोथर्स. म्हणजे ॲक्च्युअली हा स्टुडंट आहे, हा सुटॉन पण स्टुडंट होता, ग्रॅज्युएट स्टुडंट होता, परंतु त्याने बघा जागतिक शोध लावले. हा कॅरोथर्स स्टुडंट ऑफ MC क्लंग म्हणजे मॅकमिलन क्लंगचा हा पण दुसरा विद्यार्थी आहे. हा सुटॉन बॉव्हेरीचा विद्यार्थी आहे. तर इन ग्रासहॉपर इन विच वन पेअर ऑफ होमोलॉगस क्रोमोझोम इन सच दॅट वन मेंबर इज लार्जर दॅन द अदर पार्टनर. त्याच्यामध्ये 2 पेअरमधून एक लार्जर आणि एक स्मॉलर असा होता, अशा जोड्या होत्या. असा वेगळा शोध यानं लावला, कोणी, कॅरोथर्सने. मोर ओव्हर देअर इज वन अनपेअर्ड क्रोमोझोम इन द ग्रासहॉपर. त्याच्यामध्ये आणखी एक अनपेअर्ड क्रोमोझोम सुद्धा असतो ग्रासहॉपरमध्ये. हा सुद्धा त्यांनी शोध लावला. आता बघा, कॅरोथर हा त्याचे विद्यार्थी नाही, विद्यार्थिनी आहे बघा, कारण पुढे शब्द काय, शी ऑब्झर्वड सेपरेशन ऑफ द 2 अनइक्वल क्रोमोझोम्स टू द 2 poles in about 300 cells and found that the unpaired chromosomes passed to one pole with the larger homologue in about 50% of cells and with the smaller homologue in the remaining 50% of the cells. 50% विभागणी झाली. From this she inferred that, म्हणजे त्याच्यावरनं तिने असा निष्कर्ष काढला, that
different chromosomes pairs assort independently. वेगवेगळ्या क्रोमोझोमच्या जोड्या वेगवेगळ्या पद्धतीने स्वतंत्रपणे पुढच्या पिढीत एक्सप्रेस होतात असा तिने शोध लावला. मग बॉव्हरीज वर्क ऑन सी अर्चिन वॉज कन्फर्म्ड लॅटर बाय ब्लॅक्सली, म्हणजे बॉव्हरी आणि सुटॉन आणि तिसरं कॅरोथर्स या तिघांनी लावलेल्या अभ्यासाला नंतर फुल कॉन्क्रीट कन्फर्मेशन कोणी दिलं? ब्लॅक्सली या शास्त्रज्ञाने 1922 व्हाईल वर्किंग विथ दत्तुरा प्लॅन्ट याने कुठं ब्लॅक्सलीने कशावर अभ्यास केला? धतुऱ्याच्या वनस्पतीच्या प्लॅन्टवर अभ्यास केला आणि त्या वनस्पतीच्या फ्लावरिंगवर, त्या वनस्पतीच्या प्रोडक्शनवर, त्या वनस्पतीच्या जीन्सच्या पेअर्सवर अभ्यास करून हा सिद्धांत केला की जर नॉर्मल डिप्लॉइड क्रोमोझोम नंबर इज 24, धतुऱ्यामध्ये डिप्लॉइड नंबर 24 आहे, विच फॉर्म्स 12 पेअर्स म्हणजे 12 पेअर्स इन मिओसिस. जसं आपल्यामध्ये 46 आहेत, जोड्या 23 आहेत, तसं इथे धतुऱ्यामध्ये 24 आहेत, जोड्या 12 आहेत, 12 24. सम प्लॅन्ट्स हाऊ एव्हर हॅव 25 क्रोमोझोम, बघा काहीमध्ये 25 पण आहेत बघा धतुऱ्यामध्ये. आणि डेसिग्नेटेड ॲज ट्रायसोमिक्स, त्याला ट्रायसोमिक्स सुद्धा म्हणतात. हा सिंगल जो आहे ना कुठल्या तरी जोडीला चिकटेल असला की त्या जोडीच्या ऐवजी 3 होऊन जातात, म्हणतात ट्रायसोमिक्स म्हणतात, ट्रायसोमिक. An interesting feature of the 25th chromosome is that it could be identical to any one of the 12 pairs, so that Datura plants could be classified into 12 types. म्हणून Datura plantचे 12 प्रकारमध्ये विभागणी केलेली आहे. अशा पद्धतीने हे Datura प्लांट्सचा इथपर्यंत आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढचे कॅरेक्टर्सच्या एक्सप्लेनसाठी बोहेरी आणि सुटॉनने काय काय एक्सपेरिमेंट केले, त्याच्या एक्सपेरिमेंटमध्ये मेंडेलचे लॉ कसे इम्प्लिमेंट केले, त्या मेंडेलच्या लॉजचा फर्दर स्टडी करून मॉर्गन या सायंटिस्टने काही नवीन कन्क्लुजन मांडलं आणि त्या कन्क्लुजनचा अभ्यास आपण नेक्स्ट पिरियडला घेणार आहोत. आपण टिल देन आवर दिस लेक्चर वी विल कन्साइज हिअर अँड वेट फॉर द नेक्स्ट लेक्चर. सो सी यू.